नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन रेसिपीमध्ये। आज आपण बघतोय मांदेलीचं सार। हे बघा, ही अशी ओली मांदेली आणली आहे मी। हे आता ताजी आहेत कशी ओळखायची, ही अशी खवलं निघतात त्याची बघा अशी। ही मांदेली एकदम ताजी असतात, अशीच घ्यायची बाजारातून बघून। आता ती मी साफ कशी करायची ती तुम्हाला दाखवते। आता आपण पहिले मांदेलीची खवलं काढून घ्यायची आहेत अशी। हे बघा, अशी खवलं वेळेवरती पटापट निघतात। त्याच्यानंतर हे बाजूचे पंख काढून घ्यायचे। ही थोडीशी शेपटाची बाजू थोडीशी कापून घ्यायची आहे आणि मग एकदम शेवटी आपल्याला हे डोकं कापून घ्यायचंय। हे बघा, असं डोकं कापल्यामुळे काटे जरा कमी होतात डोक्याकडचे, त्यामुळे असेच कापून घ्यायचे। आता अशा प्रकारे मी सगळी कापून घेते व्यवस्थित। आता मी मांदेली चांगली साफ करून घेतलीत आणि 2 ते 3 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुतलेली आहेत। आता आपण कोकमाचं पाणी घालूयात, म्हणजे आगळ, कोकम आगळ, आणि थोडंसं मीठ घालूयात आणि 10 मिनिटासाठी तसंच मिक्स करून व्यवस्थित ठेवायचं आपल्याला। आणि आता त्यासाठी आपण वाटप बनवून घेऊयात, ते मी साहित्य दाखवते तुम्हाला। आता आपण वाटपासाठी साहित्य बघूया। ह्या मी लाल मिरच्या सुक्या घेतलेल्या आहेत, हे बघा अशा। त्या मी पाण्यात अर्धा तास आधी भिजत ठेवलेल्या। 10 ते 12 आहेत। जर मोठ्या असतील तर तुम्ही 7 ते 8च घ्या, पण या थोड्या लहान आहेत म्हणून मी 10 ते 12 घेतले। आल्याचे तुकडे घेतले, 5 ते 6 लसूण पाकळ्या आहेत, कोथिंबीर आहे, कोकम आहे आणि अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलंय। मी काप करून घेतलेत म्हणून अर्धी वाटी, जर तुम्ही किसून घेतलं तर 1 वाटी घ्या। आता आपण हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊयात। आता मिक्सरच्या भांड्यात हे सगळं साहित्य काढून घेऊयात। मिरच्या थोड्या गाळून घ्यायच्या आहेत, लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, कोथिंबीर घालायची आहे, आलं घालायचंय आणि खोबरं घालायचंय। आता हे सगळं साहित्य पाणी घालून वाटून घ्यायचंय। कोकम आपल्याला सारामध्ये टाकायचंय। आता हे वाटून घेऊयात आपण। आता हे वाटण चांगलं वाटून झालंय, त्यामध्ये मी थोडीशी हळद घातली होती वाटताना। आणि आता हे वाटपाचंच भांड आहे मिक्सरचं, त्याच्यामध्ये थोडंसं उरलं होतं म्हणून मी त्याच्यात 1 ग्लास पाणी घेतलंय। आता आपण फोडणीला घालूयात। आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवलंय। आता आपण त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया आणि तो थोडासा ढवळूया आपण। आता त्यामध्ये हे वाटप घालायचं आणि लगेच झाकण मारायचं आपल्याला। आता 1 मिनिट वाफ आपण तशीच राहू दिलीये कढईमध्ये। आता आपण झाकण खोलूया आणि हे चांगलं परतून घेऊ परत एकदा। हे चांगलं मिक्स झालं की आपल्याला पाणी घालायचंय, ते जे मी घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये। आणि कोकम पण मी त्याच्यातच घातली ती बघा, पाण्यामध्येच। तुम्हाला जर अजून पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी घालू शकता, कारण सार हे पातळच असतं। आता ह्याला चांगली उकळी आणून द्यायची आपल्याला 2 ते 3 मिनिटं फास्ट गॅसवर। आता 2 ते 3 मिनिटं चांगली फास्ट गॅसवर मी उकळलंय हे बघा, हे सार चांगलं उकळलंय। आता त्यामध्ये आपण गॅस स्लो करूया आणि मीठ घालूया चवीनुसार। आणि चांगलं ढवळून घेऊ आपण। आणि आता वरून कोथिंबीर घालूयात आणि आता मांदेली पण त्याच्यातच सोडूयात। आता हे चांगलं ढवळून घेऊयात आपण। आणि जास्त आपण आता उकळून द्यायचं नाही, फक्त 2 मिनिटच आपण गॅसवरती ठेवायचंय झाकण मारून, कारण मांदेली लगेच चांगली शिजतात। जास्त शिजवली तर ते मोडून जातील मांदेली, त्यामुळे आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे 2 मिनिटात। आता 2 मिनिटं झाली आहेत।
आता चांगली उकळी येऊन ती मांदेली पण शिजली आहेत आतमध्ये व्यवस्थित. हे बघा मी दाखवते तुम्हाला हाताने. हे बघा चांगली शिजली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात.